वेलकम टू शेलटकर्स किचन। नारळी पौर्णिमेनिमित्त आज मी बनवणार आहे नारळी भात। नारळी भात अतिशय लवकरात लवकर होणारा हा नारळी भात कसा करायचा ते आता आपण बघूया। 2 चमचे साजूक तूप मी घेतलेलं आहे। त्यामध्ये 4 लवंग, 2 वेलची, टाकून थोडंसं परतून घ्यायचंय। थोडेसे मी काजू घेतले आहेत आणि ते सुद्धा मी थोडेसे गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे। 1 वाटी मी तांदूळ घेतले होते आणि ते मी अर्धा तास सोक करत ठेवले होते। तेही आता ह्याच्यात टाकून मी गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे। तांदूळ थोडेसे अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत। तांदळाचा तुकडा तुटला नाही पाहिजे। 1 वाटी तांदळाला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच्यात हळूहळू ओतायचं आहे। चवीपुरतं मीठ टाकते मी आणि आता झाकण ठेवणार आहे। झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे। 10 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे। आता त्याच्यात एक अर्धी वाटी मी साखर घालते आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त करू शकता। आणि 1 वाटी मी खोबरं घालते आहे। नारळी भात म्हटला की त्याच्यात भरपूर खोबरं घालायचं। व्यवस्थित ढवळून घेणार आहे। व्यवस्थित ढवळून झालंय। आता त्याच्यात मी एक अर्धा चमचा केशरचं सिरप टाकते। जर तुमच्याकडे केशरचं सिरप नसेल तर केशर दुधामध्ये भिजवून ठेवा आणि एक 10 मिनिटांनंतर ते दूध ह्याच्यामध्ये टाका। पाण्यात भिजवलं तरी देखील चालेल। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला। थोडीशी वेलची पावडर मी टाकते आहे आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहे। नारळी पौर्णिमेनिमित्त हा नारळी भात तुम्ही नक्कीच करून बघा। सर्वांना नक्कीच आवडेल। झाकण ठेवूया आणि एकदम स्लो फ्लेमवर 5 मिनिटांसाठी ठेवूया। 5 मिनिटांनंतर मी फ्राय पॅनचं झाकण काढलेलं आहे। तुम्ही बघू शकता भात छान झालेला आहे आणि अगदी कलर देखील छान आलेला आहे। चव अर्थातच नक्कीच छान असणार आहे। आता ह्याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत। आता त्याला आपण डेकोरेट करणार आहोत। त्याला आता काजू आणि बदामच्या तुकड्याने डेकोरेट करूया। नारळी भात तयार झालेला आहे। सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल। करायला घ्या, पण शेलटकर्स किचनला सबस्क्राइब करायला मुळीच विसरू नका। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राइब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन रेसिपीज खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिलात याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत।